स्क्रीन दिसते ना सर्वांना? येस माताजी. मी प्रार्थना चालेल. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपकांता राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरंगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओं विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिना इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे हरे. हरे कृष्णा. सर्वांना वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या प्रभुपाद भारताचे आध्यात्मिक राजदूत या पुस्तकाच्या मराठी मधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण वाचत होतो आपला अध्याय 6वा, ज्याचं नाव आहे एक मंदिर उभारूया भाग 2. तर पहिल्या भागात आपण पाहिलं की प्रभुपादांना मुंबईमध्ये हरे कृष्णा लँड घ्यायचं होतं आणि जागा घ्यायची होती आणि मग तिथे मोठं मंदिर आणि मग त्याच्यानंतर दुकान आणि मग भक्तांना राहण्यासाठी निवासाची जागा, अशा एकदम मोठा प्रकल्प त्यांना करायचा होता. आणि तोही मुंबईमध्ये. का तर मुंबई हे भारतातलं एक महत्वाचं शहर आणि इथे जे उद्योगाची देवाणघेवाण आणि मुंबईला या भारताचं प्रवेशद्वार असंही म्हटलं जातं. आणि म्हणूनच अशा गजबजलेल्या ठिकाणी आणि अशा महत्वाच्या शहरामध्ये मंदिराची स्थापना व्हावी अशी प्रभुपादांची इच्छा होती. पण आपण कालपर्यंत वाचलेल्या वाचनामध्ये आपण पाहिलं की शिष्यांनी तो श्री एन सोबत झालेला करार रद्द केला आणि आता काही दुसरा कोणताच मार्ग प्रभुपादांना दिसत नव्हता. तरी सुद्धा त्यांची इच्छा होती की काहीतरी करून शिष्यांनी तो जागेचा ताबा सोडू नये आणि तरी सुद्धा आपण त्या जागेसाठी प्रयत्न करावे. तर आपण त्याच्या पुढील वाचनाला आता सुरुवात करूया. मी वाचनाला सुरुवात करते आणि मग कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही सांगू शकता. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. हा कार्यक्रमही अतिशय यशस्वी झाला. रोज रात्री मंडपात 20,000 लोकांची गर्दी लोटत होती. कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभात मुंबईचे महापौर श्री आर के गणात्रा यांच्यासारख्या प्रतिष्ठित अभ्यागतांनी प्रास्ताविक भाषणे केली. शिष्यांनीही अनेक कामांमध्ये कृतिशील सहभाग घेतला व कार्यक्रमाचे संयोजन, प्रसिद्धी, व्यवस्था, प्रसाद तयार करणे व वाटणे, श्रील प्रभुपादांच्या ग्रंथांच्या प्रती वाटणे, एका तंबूमध्ये प्रश्नोत्तराच्या माध्यमातून प्रबोधन करणे, अशी सारी कामे त्यांनी सांभाळली.
श्री एन यांनी लादलेल्या प्रदीर्घ कायद्याच्या युद्धामुळे आता तसेच हे काय जुहू शोधतोय? हे नाही ना सांगितलं काय तर जुहू तिला येथील वेळ होतोय एक आणि तुम्ही दुसरं बघताय. तू शोध जा. इथे शोधा. हा तुम्हाला मामाला इथे तुमचं- आत गेला असं. सॉरी. तसेच जुहू येथील खडतर राहणीमुळे शिष्य काहीसे निरुत्साही झालेले होते. पण या यशस्वी मंडप कार्यक्रमामुळे त्यांचे मनोधैर्य उंचावण्यास मदत झाली. 1973 सालच्या जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात प्रभुपाद व श्री एन यांची श्री महादेविया यांच्या घरी भेट झाली. प्रभुपादांच्या वकिलांनी श्री एन यांच्या विरुद्ध फौजदारी खटला दाखल केलेला होताच. पण तरीही प्रभुपादांना शक्यतो हे प्रकरण कोर्टाबाहेर मिटविण्याचा प्रयत्न करून पाहायचा होता. त्यांची श्री एन यांच्याशी होणारी वागणूक आजवर नेहमीच सौजन्याची व स्नेहाची असे आणि श्री एन यांच्याकडूनही त्यांना सौजन्यशील प्रतिसाद मिळत आला होता. पण या खेपेला वातावरण वेगळे होते. आज स्मितहास्य वा स्नेहपूर्ण बोलणे यातले काहीच नव्हते. ते कशीबशी सौजन्याची मर्यादा पाळून एकमेकांशी वागत होते. अशीच काही मिनिटे गेल्यानंतर प्रभुपादांनी आपल्या सोबतच्या शिष्यांना खोली बाहेर पाठवले. मग श्री एन हिंदी भाषेत बोलू लागले. त्यांनी असा आरोप केला की प्रभुपाद व त्यांचे शिष्य हे CIA या अमेरिकन गुप्तहेर संघटनेचे हस्तक होते. मग ते प्रभुपादांना एवढेच म्हणाले की मी सोमवारी 2 लाख रुपयांचा चेक घेऊन येणार आहे व जमिनीच्या किमतीचा तुम्ही भरलेला पहिला हप्ता तुम्हाला परत करणार आहे. ठीक आहे, प्रभुपाद म्हणाले. तुम्हाला तुमची जमीन विकायची नसेल तर आम्ही तेथून बाहेर पडू, पण असे काही करण्यापूर्वी जरा विचार करून पहा. श्रीयन यांनी आरोप करणे चालूच ठेवले. ते म्हणाले, तुम्ही लोक स्वतःला या जमिनीचे मालक म्हणविता, पण त्या परिसरातील लोकांना तुमच्यापासून पुष्कळच उपद्रव होतो आहे. तुमचे पहाटे 4 वाजता उठणे, त्यानंतरचे तुमचे सर्व कार्यक्रम. आम्ही स्वतःला मालक म्हणवित नाही, प्रभुपाद उत्तरले. ते पुढे म्हणाले, त्या भूमीचे खरे स्वामी कृष्ण आहेत. मी खरा मालक नाही. कृष्ण येथे आपल्या भूमीवर वास करून आहेत. तुम्ही आम्हाला असा त्रास कशापायी देता? तुमचे पैसे घ्या आणि जमीन आम्हाला देऊन टाका, किंवा आम्ही ती जमीन मोकळी करून तुम्हाला द्यावी अशीच तुमची इच्छा असेल तर आमच्या रकमेचा चेक तयार करून तुम्हाला द्यावी अशीच तुमची तर आमच्या रकमेचा चेक तयार करा. येथवर प्रभुपाद संयमी सुरात बोलत होते, पण आता त्यांचा आवाज चढला. ते म्हणाले, तुमचा चेक काढा आणि उद्याच जमीन मोकळी करून देऊ, किंवा उद्यावर तरी कशाला ठेवायचे. आम्ही आजच रातोरात जमीन मोकळी करून देऊ. आमचे पैसे आम्हाला परत करा. तुम्ही पैसे आणले आहेत का? यावर श्री एन खवळून ओरडले, मी स्वतः त्या मूर्ती तेथून बाहेर काढीन. मी ते मंदिर पाडून टाकीन आणि मूर्ती तेथून हलवीन. एवढेच बोलून ते तणतणतच तेथून निघून गेले. त्याच आठवड्यात श्री एन यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर 2च आठवड्यांनी ते निधन पावले. श्रीमती एन आपल्या दिवंगत पती एवढ्या कायदेबाज नव्हत्या, तरीही त्यांनी कायदेशीर कारवाई चालूच ठेवली. त्यांच्या वकिलांनी त्यांना मिळणाऱ्या फीच्या लोभाने श्रीमती एन यांच्यापेक्षाही जास्त उत्साहाने इस्कॉनला या भूमीवरून हुसकावून लावण्यासाठी कोर्टात या प्रकरणाचा पाठपुरावा चालूच ठेवला. अखेर इस्कॉनने केलेल्या अर्जामुळे इस्कॉनची केस एप्रिल 1973 मध्ये उच्च न्यायालयासमोर आली. तरीही काही ना काही तांत्रिक बाबींमुळे विलंब होतच राहिला आणि महिन्यांमागून महिने उलटले तरी निकाल काही मिळाला नाही. प्रभुपादांनी बांधकाम सुरू करण्याचा धोका पत्करला नाही, कारण त्यांना जमिनीचे हस्तांतरण करारपत्र मिळालेले नव्हते आणि ते एवढ्यात मिळेल याची शाश्वती नव्हती. त्यांनी पाश्चिमात्य देशांचा एक दौरा केला आणि त्या दौऱ्यावरून ते भारतात परतले तरीही येथील प्रकरणाचा निर्णय लागण्याच्या दृष्टीने काहीही घडलेले नव्हते. मुंबई येथील इस्कॉनच्या केंद्रातील कामकाज नेहमीसारखे शांतपणे चालू होते, पण प्रगती खुंटली होती आणि भविष्यात काय घडेल याचा भरवसा नव्हता.
मग एके दिवशी कुठल्याही पूर्वसूचनेशिवाय श्रीमती एन यांनी एक जबर हल्ला केला. 1 जून रोजी सकाळी शिष्य आपल्या नेहमीच्या कार्यात मग्न होते. तोच जुहू येथील भूखंडावर एक ट्रक घेऊन येऊन उभा राहिला. त्यामधून बांधकाम पाडून टाकणाऱ्या कामगारांची एक तुकडी खाली उतरली. ही मंडळी मंदिर पाडून टाकण्यासाठी आलेली होती. कोणत्या ना कोणत्या मार्गाने श्रीमती एन यांनी नगरपालिकेच्या एका अधिकाऱ्याची मंदिर पाडण्यासाठी परवानगी मिळवली होती. मंदिराचे बांधकाम तसे साधेच विटा व पोलादी फ्रेमवर रचलेले कॉन्क्रीट यांच्या साहाय्याने केलेले होते. बांधकाम पाडून टाकणाऱ्या तुकडीच्या अधिकाऱ्याला गिरिराजाने इस्कॉनच्या त्या जागेवरील हक्क सिद्ध करणारे पत्र दाखवले, पण त्याने तिकडे पूर्ण दुर्लक्ष केले व बांधकाम उद्ध्वस्त करण्यास सुरुवात करण्याची खूण आपल्या माणसांना केली. एवढ्यात आणखीही काही ट्रक तेथे येऊन पोहोचले. पाहता पाहता बांधकाम पाडणारी 100 माणसे तेथे येऊन पोहोचली. ब्लो टॉर्चेस व घण घेऊन ही मंडळी त्या जागेवर धावून गेली. बांधकाम पाडणाऱ्या मजुरांनी मंदिराच्या भिंतींना शिड्या लावल्या व मंदिराच्या सभा मंडपाच्या छतावर घाणांचे घाव घालण्यास सुरुवात केली. दरम्यान इतर काही मजुरांनी मंदिराचे पोलादी खांब ब्लो टॉर्चने कापण्यास सुरुवात केली. बांधकाम पाडणाऱ्या तुकडीचा बेत असा होता की संकीर्तन मंडपाचे खांब प्रथम पाडून टाकावायचे आणि मंडप कोसळला की मग राधारास बिहारींच्या मूर्ती असलेल्या गाभाऱ्याकडे पद्धतशीरपणे मोर्चा वळवायचा. ही मोडतोड थांबविण्याचा आटोक्यात प्रयत्न शिष्यांनी केला, पण थोड्याच वेळात पोलीस तेथे येऊन दाखल झाले आणि 2-2 पोलिसांनी मिळून शिष्यांचे हात पाय धरून त्यांना अक्षरशः उचलून बाहेर काढण्यास सुरुवात केली. महिला शिष्यांना तर केस धरून फरफटत नेण्यात आले. त्या भूखंडावरील जुन्या चाळीमधील भाडेकरू दूर उभे राहून हा सारा प्रकार पाहत होते. त्यांच्यापैकी काहींना मंदिराची मोडतोड चाललेली पाहून बरे वाटले, पण इतर भाडेकरूंना शिष्यांविषयी सहानुभूती वाटत होती. पण पोलिसांच्या भीतीमुळे ते शिष्यांना मदत करण्यास पुढे झाले नाहीत. तेवढ्यात मनस्वी नावाच्या शिष्याने धावत जाऊन श्री महादेविया यांना टेलिफोन केला व येथे काय घडत होते ते कळवले. श्री महादेविया आपले एक स्नेही श्री विनोद गुप्ता यांच्या सोबत घेऊन हरे कृष्ण भूमी येथे ताबडतोब आले. त्यांना दिसलेले दृश्य हृदयद्रावक होते. त्या भूमीवर उभ्या असलेल्या शेवटल्या महिला शिष्याचे केस धरून पोलीस तिला फरफटत ओढत नेत होते. निदान भगवंतांच्या मूर्ती तरी सुरक्षित राहाव्यात या हेतूने गाभाऱ्याचे दरवाजे बंद करण्याचा प्रयत्न ती करत होती. एवढ्यात 3 पोलिसांनी धरून तिला खेचून नेले होते. हा सर्व प्रकार पाहिल्यानंतर श्री महादेविया हे त्वरेने तेथे जवळच राहणाऱ्या श्री आचार्य या हरेकृष्ण संप्रदायाविषयी सहानुभूती बाळगणाऱ्या भाडेकरूच्या घरी गेले व तेथून आपले बंधू चंद्र महादेविया यांना टेलिफोन करून सर्व हकीकत कळविले. श्री चंद्र महादेविया हे एक धनाढ्य व्यापारी होते व मुंबईतील एका प्रभावशाली राजकीय पक्षाचे नेते श्री बाळ ठाकरे यांच्याशी त्यांचे चांगले स्नेहसंबंध होते. श्री चंद्र महादेविया यांनी श्री बाळ ठाकरे यांना या आणीबाणीच्या परिस्थितीविषयी कळवले. भगवान श्रीकृष्णांचे एक मंदिर एका हिंदू महिलेच्या चिथावणीने एका हिंदू नगरपालिका अधिकाऱ्याच्या आदेशावरून पाडले जात होते, ही हकीकत ऐकताच श्री ठाकरे यांनी महापालिका आयुक्तांशी संपर्क साधला. आयुक्तांना मंदिर पाडले जाण्याच्या प्रकरणाविषयी काही माहिती नव्हती. त्यांनी ज्या विभाग कार्यालयाने मंदिर पाडण्याचे आदेश दिले होते त्या कार्यालयाला फोन केला व कार्यालयातून मंदिर पाडण्याची कार्यवाही थांबविण्याचा निरोप तात्काळ पाठविण्यात आला. हा निरोप घेऊन येणारा अधिकारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास हरेकृष्ण भूमीत पोहोचला. तोपर्यंत मंदिराचे सर्व खांब कापून काढण्यात आले होते व देवतांच्या मूर्तींच्या डोक्यावरील छत पाडण्याच्या कामास नुकतीच सुरुवात झाली होती. हे काम थांबविण्याचा निरोप तेथील विभाग अधिकाऱ्याला मिळताच छत पाडण्याचे काम थांबविण्यात आले. मंदिरावर हा हल्ला झाला तेव्हा प्रभुपाद कलकत्त्यास गेलेले होते. घडलेली हकीकत शिष्यांनी त्यांना टेलिफोनवरून कळवली होती. तेव्हा त्यांनी शिष्यांना सूचना दिल्या की त्यांनी इस्कॉनचे स्थानिक पाठीराखे व आजीव सदस्य यांना एकत्र आणावे व मंदिरावरील हल्ल्याच्या जाहीर निषेधास मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी द्यावी.
व त्यामध्ये या घटनेस जबाबदार असलेल्या व्यक्तींची नावेही जाहीर करावी. त्यांच्या मते श्रीमती एन व त्यांचे पाठीराखे यांना हे प्रभावी प्रत्युत्तर ठरले असतील. या संदर्भात जेव्हा सहाय्य लाभू शकेल अशा अनेक आजीव सदस्यांची नावे प्रभुपादांनी सुचवली. त्यांच्यामध्ये विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष श्री सदा जीवतलाल यांची प्रसिद्धी कार्यात मदत होऊ शकणार होती. कारण हिंदू धर्माचे संरक्षण करणे हे त्यांच्या पक्षाचे उद्दिष्ट होते आणि अशा प्रकरणात योग्य ती कार्यवाही करणे हे त्यांचे कार्यक्षेत्रच होते. श्री सेठी हे दुसरे गृहस्थ अशा हिंसक घटनांची पुनरावृत्ती होऊ नये या दृष्टीने मदत करू शकणारे होते. प्रभुपदांनी आणखीही असेही सांगितले की जे काही घडले ते श्रीकृष्णांच्या योजनेनुसारच घडलेले आहे, तेव्हा शिष्यांनी मनात कसलीही भीती बाळगू नये. दुसऱ्या दिवशीच्या फ्री प्रेस जर्नल या दैनिकाच्या मुखपृष्ठावर भग्नावस्थेतील मंदिराचे छायाचित्र प्रसिद्ध झाले. सोबतचा मथळा होता, अनधिकृत मंदिर नगरपालिका अधिकाऱ्यांनी पाडले. अशा प्रतिकूल प्रसिद्धीला योग्य उत्तरे देण्यास शिष्यांनी सुरुवात केली. सदा जीवतलाल यांनी आपल्या मुंबईच्या मध्यवर्ती भागातील कार्यालय जणू इस्कॉनचे कार्यालयच बनवले आणि तेथून शिष्यांनी आपली मोहीम सुरू केली. मंदिराविरुद्धचा प्रतिकूल प्रचार होत होता, तरी मंदिरावर झालेल्या या हल्ल्याने पुष्कळ भारतीयांना धक्का बसला होता आणि एक हिंदू मंदिरावरील या हल्ल्याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांचा महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत एकमुखाने निषेध करण्यात आला. सदा जीवतलाल यांच्या कार्यालयात शिष्यगण सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत वृत्तपत्रांशी टेलिफोनवर संपर्क साधणे, पत्र लिहिणे, संप्रदायाविषयी सहानुभूती बाळगणाऱ्या व्यक्तींशी संपर्क साधणे इत्यादी कामात गर्क राहत होते. विनोद गुप्ता हे जनसंघ या हिंदुत्ववादी राजकीय पक्षाचे सदस्य होते. त्यांनी या श्री कार्तिकेय महादेविया व इतर काही मंडळींसमवेत एक मंदिर संरक्षण समिती स्थापन केली. श्री गुप्ता यांनी एक पत्रक प्रसिद्ध करून इस्कॉन ही एक सच्ची हिंदू संस्था आहे असे जाहीरपणे घोषित केले. गिरिराजाने विविध सरकारी अधिकाऱ्यांच्या भेटी घेऊन त्यांचा पाठिंबा मिळविला आणि दरम्यान मुंबईतील कित्येक प्रतिष्ठित नागरिकांना हरे कृष्ण संप्रदायाच्या शुद्ध हेतूंची खात्री पटल्याने त्यांनी आपली सहानुभूती व्यक्त करण्यास आणि मदत देऊ करण्यास सुरुवात केली. अशा प्रकारे श्रीमती एन व त्यांचे वकील यांनी रचलेला डाव त्यांच्यावरच उलटला. त्यांना असे वाटले होते की त्यांना काही मूठभर परकीय तरुणांशीच सामना करावयाचा होता, पण प्रत्यक्षात त्यांना आढळलेली वस्तुस्थिती अशी होती की मुंबईतील अत्यंत वजनदार असे कित्येक नागरिक आता त्यांच्या विरोधात उभे ठाकले होते. श्रीला प्रभुपादांनी असे भाकीत केले होते की या सगळ्या घटनांची फलश्रुती अनुकूल अशीच होणार होती. या घटनेनंतर थोड्याच दिवसांनी त्यांनी खालीलप्रमाणे नोंद करून ठेवलेली आढळते. नगरपालिकेने आपले मंदिर पाडण्याची जी कारवाई केली तिच्यामुळे आपली बाजू अधिक बळकट झाली आहे. नगरपालिकेने केलेल्या या उतावळ्या कारवाईचा पालिकेच्या स्थायी समितीने निषेध केला आहे व पाडलेले बांधकाम नगरपालिकेच्या खर्चाने पुन्हा बांधून देण्यास मान्यता दिली आहे. एवढेच नव्हे तर भूमीवर मालकी कोणाची आहे या प्रश्नावर न्यायालयाचा निर्णय होईपर्यंत हे कच्चे बांधकाम जागेवर राहू देण्यात येणार आहे. या परिस्थितीने मूर्तींच्या गाभाऱ्याचे बांधकाम आपण लगेच पुन्हा उभे करूया. शिवाय मोकळ्या जमिनीच्या सभोवती काटेरी तारांचे कुंपण लगेच घालून घेतले पाहिजे आणि शक्य असल्यास गाभाऱ्यासमोर एक तात्पुरता मंडप आपले साहित्य वापरून बांधून घ्यावा. तसे झाल्यास मी मुंबईला जाऊन भागवत पारायण सुरू करीन म्हणतो. न्यायालयाचा निर्णय होईपर्यंत तरी हे पारायण चालू ठेवावे असे मला वाटते. शिष्यगणांची आता अशी भावना झाली होती की जे झाले ती श्रीकृष्णांचीच कृपाच होती, कारण त्यामुळेच कित्येक अजीव सदस्य आता प्रभुपादांच्या आणि भगवान श्रीकृष्णांच्या सेवेसाठी मोलाची मदत करण्यास पुढे येऊ लागले होते. त्यापैकी अनेक सदस्यांच्या घरी प्रभुपाद पूर्वी उतरले होते. त्यांनी त्या सदस्यांना व त्यांच्या कुटुंबियांना उपदेश केला होता आणि आपला विशुद्ध हेतू व आपल्या संप्रदायाची थोर उद्दिष्टे एकच मिनिट
हम्म. उद्दिष्टे यांच्याविषयी त्यांची खात्री पटवून दिली होती. हे सदस्य व स्नेही उदाहरणार्थ भागूभाई पटेल, बिहारीलाल खंडेलवाल, ब्रिजरतन मोहता, डॉक्टर सी बाली व इतर अनेक जण आता जे कार्य करीत होते ते केवळ धर्मनिष्ठेपोटी नव्हते, तर प्रभुपादांविषयी त्यांना वाटत असलेला नितांत आदर व प्रेम यांपोटीही होते. गिरिराज सदाजीवतलाल यांच्यासह मंदिराच्या पुनर्बांधणीस नगरपालिकेची मंजुरी मिळवण्यासाठी खटपट करीत होता. त्या कामात व्यग्र असतानाच त्याने एके दिवशी, म्हणजेच तो शुक्रवारचा दिवस होता, त्याला असे समजले की मंदिराची पुनर्बांधणी करण्यास इस्कॉनला मनाई करावी असा स्थगिती आदेश मिळवण्यासाठी श्रीमती यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती. गिरिराज न्यायालयात धावला. संबंधित खंडपीठाचे न्यायाधीश न्यायमूर्ती नैन यांनी गिरिराजास सांगितले की शिष्यांची बाजू ऐकून घेतल्याशिवाय श्रीमती एन यांची विनंती मान्य करणे त्यांना पसंत नव्हते व म्हणून ते येत्या सोमवारी शिष्यांची बाजू ऐकून घेणार होते. यामुळे शनिवारी कामास सुरुवात करून सोमवारी सकाळपर्यंत म्हणजे 2 दिवसांच्या अवधीत शिष्यांना मंदिराची पुनर्बांधणी करण्यास वाव होता. या अवधीत मंदिराची पुनर्बांधणी करावी असा निर्णय शिष्यांनी घेतला. या निर्णयामागची त्यांची विचारसरणी अशी होती की पुनर्बांधणी करण्याचा परवाना अद्याप प्रत्यक्षात आलेला नसला तरी मनाई करणारा आदेशही अद्याप झालेला नव्हता. न्यायालयातील सुनावणी पुरी झाल्यानंतर न्यायमूर्ती नैन यांनी जर शिष्यांच्या विरुद्ध निर्णय दिला तर मंदिराची पुनर्बांधणी करणे कठीण होऊन बसले असते. म्हणून न्यायालयात सोमवारी सुनावणी सुरू होण्या अगोदरच पुनर्बांधणीचे काम पुरे करणे शिष्यांच्या दृष्टीने इष्ट होते. या कार्यात त्यांना श्रीलाल या एकेकाळी बांधकामाची कंत्राटे घेणाऱ्या गृहस्थांची बांधकाम साहित्याच्या रूपाने मदत केली. त्यांनी विटा, चुना, एस्बेस्टॉसचे पत्रे इत्यादी साहित्य पुरवले व श्री सेठी यांनी बांधकाम करणारे मजूर पाठवले. शुक्रवारी रात्री 8 वाजता गवंड्यांनी कामाला सुरुवात केली. पाऊस पडत होता तरी रात्रभर सॉरी हा 1 मिनिट मला बघू दे कोणाचा आहेत सगळे नेटवर्क. पाऊस पडत होता तरी रात्रभर काम चालू ठेवले. सोमवारी सकाळी न्यायालयातील सुनावणीच्या वेळी न्यायमूर्तींना जेव्हा समजले की नवीन मंदिर बांधून तयार झाले होते तेव्हा ते म्हणाले, जे बांधकाम प्रत्यक्ष झालेले आहे ते करण्याविरुद्ध मनाई हुकूम देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. हे मंदिर आता कोणालाही पाडता येणार नाही. ही हकीकत प्रभुपादांना समजली तेव्हा आपल्या संघाचा पूर्ण विजय झाला आहे असेच त्यांनी मानले. मंदिर पुन्हा बांधले गेले होते आणि समाज मानसात इस्कॉन विषयी अधिकाधिक अनुकूल मत रुजू लागले होते. मायापूर, जून 1, 1973. मायापूर येथील इमारतीचे बांधकाम अजून पूर्ण झाले नव्हते तरी प्रभुपाद तेथे राहू लागले होते. इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरील 2 खोल्या त्यांनी स्वतःच्या वापरासाठी निवडल्या होत्या. एका खोलीचा उपयोग अभ्यासिका म्हणून व दुसऱ्या खोलीचा वापर झोपण्याची खोली म्हणून ते करू लागले. दरम्यान इमारतीच्या मंदिराचे व काही भागांचे बांधकाम चालूच होते. त्यांनी तेथे राहावयास सुरुवात केली त्याच दिवशी तेथे मोठे मोठे काळे ढग आणि सोसाट्याचे वारे यांच्यासह एक वादळ आले. हे वादळ तसे थोडाच वेळ चालले आणि त्यामुळे फारशी पडझड झाली नाही. प्रभुपादांनी तेथे आल्यानंतर खालीलप्रमाणे नोंद करून ठेवलेली आढळते. मी नुकताच मायापूर येथे राहावयास आलो आहे आणि मला आशा आहे की येथील अलौकिक वातावरणात राहिल्याने माझे आरोग्य व माझ्या अंगातील शक्ती परत मिळेल. या वातावरणात घालविलेला प्रत्येक निक्षण अतिशय आनंदमय आहे. रोज सायंकाळी मंदिरातील पुजारी जननिवास हा दुपारती घेऊन प्रभुपादांच्या खोलीत येत असे.
कोळसे फुलवून त्यांची खोली धुपाच्या धुराने भरून टाकीत असे. त्यांचा उद्देश डास व कीटक बाहेर घालवणे एवढाच असे. पण प्रभुपादांच्या मते धूप आरती शुद्धिकारकही असते. इमारतीच्या बांधकामावरील मजुरांच्या घणांचे आवाज कधी कधी उपद्रवकारक वाटत असत. एरवी प्रभुपादांना येथील वातावरणात शांत वाटत असे. सध्या येथे थोडेसेच शिष्य राहत होते. प्रभुपाद आपला बहुतेक वेळ भाषांतराच्या कामात, अभ्यागतांशी बोलण्यात किंवा मायापूर येथील केंद्राचा विकास करण्याच्या कामावर देखरेख करणाऱ्या शिष्यांशी चर्चा करण्यात घालवित असत. आपल्या मनातील विचार ते विशेषतः भवानंद महाराज व जयपताका महाराज या दोघांकडे व्यक्त करीत आणि आपल्या योजना त्यांच्याकरवी पूर्ण करून घेत असत. प्रभुपादांसह या इमारतीत राहणारे शिष्य स्वतःला प्रभुपादांच्या घरातील घरगडीच मानत असत. तसे पाहिले तर इस्कॉनच्या सर्वच इमारती प्रभुपादांच्या मालकीच्या होत्या. पण मायापूर येथे त्यांच्या स्वामित्वाची जाणीव विशेषत्वाने प्रकट होत होती. सामान्यतः कोणत्याही केंद्राच्या खर्चासाठी लागणारा निधी त्या केंद्रातील शिष्य उभा करीत असत. पण मायापूर येथील केंद्रासाठी लागणारा निधी जमविण्याच्या कामाची सूत्रे प्रभुपादांनी स्वतःच्या हाती घेतली होती. त्यांनी मायापूर वृंदावन ट्रस्ट फंड नावाचा न्यास स्थापन केला होता व शिष्यांकडून मिळवलेल्या देणग्या तसेच रोखे व मुदत ठेवातील गुंतवणुकीच्या वर मिळणारे व्याज याद्वारे येणारा निधी व या न्यासात जमा केला जात असे. पैशांचा कोठे दुरुपयोग झाला किंवा नको त्या कामात शक्ती खर्च झाली किंवा इमारतीचे काही नुकसान झाले तर प्रभुपाद अतिशय अस्वस्थ होत असत. आता येथे ते स्वतः हजर असल्यामुळे केंद्राच्या आवारात ते पुष्कळदा फेरी मारीत. कार्यकर्त्यांना तपशीलवार सूचना देत असत. काही चुका झालेल्या आढळल्या तर दुरुस्त करून घेण्याविषयी दक्ष राहत असत. ती लाल गुलाबी इमारत म्हणजे जणू एक दिव्य जहाज होते व श्रील प्रभुपाद हे जणू त्या जहाजाचे कप्तान बनून जहाजाच्या प्रशस्त वरांड्यामधून फेऱ्या मारित असत आणि जहाजाची कार्यक्षमता व त्यावरील व्यवस्था नीट राखली जावी याकरिता हाताखालील अधिकाऱ्यांना अनावश्यक सूचना देत असत. मायापूर येथील प्रकल्पाच्या कार्यासाठी ज्यांनी आपले आयुष्य वाहिले होते त्या शिष्यांविषयी प्रभुपादांच्या मनात अत्यंतिक आपुलकीची व गाढ कृतज्ञतेची भावना होती. एके रात्री त्यांनी भवानंद दास आपल्या खोलीत बोलवून घेतले. एके रात्री त्यांनी भवानंदास आपल्या खोलीत बोलवून घेतले व त्यांच्यापाशी शिष्यांची विचारपूस केली. बोलता बोलता प्रभुपादांना गहिवरून आले. ते म्हणाले, तुम्हा पाश्चिमात्य तरुण तरुणींना येथे किती खडकर जीवन जगावे लागते आहे याची मला कल्पना आहे. माझ्या या कार्याला तुम्ही किती समर्पित वृत्तीने स्वतःला वाहून घेतले आहे. तुम्हाला पोटभर प्रसाद सुद्धा मिळत नाही तर याचीही मला कल्पना आहे. तुम्ही मंडळी आपल्या ऐश्वर्यशाली जीवनसरणीला त्याग करून येथे आला आहात. येथे तुम्हाला दूध सुद्धा मिळत नाही व तरीही तुमच्या मुखातून तक्रारीचा एक शब्दही निघत नाही. या विचाराने मला तुम्हा सर्वांबद्दल अतीव कृतज्ञता वाटते. प्रभानंद म्हणतो, संगमरवरी दगडांचे काम करणारे मजूर बांधकामाच्या जागेजवळ तट्ट्यांच्या झोपड्यातून राहत होते. इमारतीजवळ एक पाण्याचा हातपंप होता. या पंपाशी बसून आम्ही आंघोळी करीत असू. मजूर लोक सिमेंट कालवण्यासाठी लागणारे पाणी येथूनच घेऊन जात असत. तेथून थोड्या अंतरावर 2 शौचकूप होते, एक पुरुषांसाठी व एक महिलांसाठी. हे शौचकूप म्हणजे केवळ जमिनीत खणलेले 2 खड्डे होते व त्या सभोवती आडुशासाठी तट्ट्यांचे कूट उभे केले होते. वादळ पाऊस असेल तेव्हा शौचकूपात जाण्यासाठी आम्हाला शेतामधून चिखल तोडीत जावे लागले. त्या जागेत सापांचा वावर तर सर्वत्रच होता. तो एक प्रकारे वनवासच होता. ती एक बांधकाम चालू असलेली जागा होती. अशा जागी कोणी राहत नाही, पण आम्ही तेथे राहत होतो. श्रील प्रभुपादांनी आम्हाला तेथे राहण्यास
राहायला जाण्यास सांगितले होते आणि ते आमच्या हितासाठीच होते. तेथे स्नानगृहे नव्हती, काही नव्हते. होती ती केवळ उघड्यावरील काँक्रीटची जमीन. मायापूर प्रकल्पाच्या बांधकामाच्या ठिकाणी वास्तव्य करीत असताना जी खडतर राहणी शिष्यांच्या वाटणीस आली होती, ती ते सहन करीत होते. तरी पण कधी-कधी हे सारे फारच कठीण आहे असे त्यांना जाणवत असे. पण श्रीला प्रभुपादांना ते कधीच फार कठीण वाटत नसे आणि ते शिष्यांना उत्तेजन करण्यासाठी म्हणत असत. मायापूर हे एक अद्भुत स्थान आहे. तेथे नुसत्या हवेवर आणि पाण्यावर जगता येते. आजूबाजूला सारी भातशेती होती आणि प्रकल्पाच्या जागेच्या फाटकापासून मंदिराच्या इमारतीपर्यंतचे 200 यार्डांहूनही अधिक अंतर पार करण्याकरिता शिष्यांना भात खाचरांच्या बांधातूवरून चालत जावे लागे. त्यांचे स्वयंपाकघर म्हणजे बांबू व ताडपत्री यांचा एक आडोसा फाटकाजवळच होते. या भागात विजेचा पुरवठा वारंवार खंडित होत असे, म्हणून शिष्यांना बऱ्याच वेळा विजेशिवाय राहावे लागत असे. रात्री त्यांना केरोसिनचे कंदील वापरावे लागत असे. प्रभुपादांनी त्यांना सांगितल्याप्रमाणे रोज या कंदिलाच्या काचा काढून स्वच्छ धुवाव्या लागत व वाती नीट कापून मग काचा परत कंदिलांना लावाव्या लागत. प्रभुपाद त्यांना सांगत, यापुढे तुम्ही एरंडाची रोपे लावा. त्यांना फळ आल्यानंतर त्यांच्या बिया वाटून काढलेले तेल दिव्यांसाठी वापरीत चला. प्रभुपादांनी शिष्यांना साधी साधी घरे कशी बांधावी ते दाखवले. प्रकल्पाच्या दर्शनी भागाच्या समोरील सीमेवर एक कुंपणाची भिंत बांधून त्यात एक फाटकही त्यांना शिष्यांकडून करवून घ्यायचे होते. या कुंपणाच्या भिंतीला आतील बाजूस शिष्यांनी त्यांना राहण्यासाठी छोट्या छोट्या खोल्या, प्रभुपादांच्या शब्दात कुटी बांधाव्यात, तसेच नारळाची व केळीचे रोपे लावावी असेही त्यांनी सांगितले. प्रकल्पाची इमारत अजून बांधून पूर्ण झाली नव्हती, तरी तेथे अभ्यागत मोठ्या संख्येने जाऊ लागले होते. विशेषतः प्रभुपादांशी बोलावयास मिळावे म्हणून ते येत असत. त्यांच्यापैकी काही लोक प्रभुपादांकडून मिळालेल्या संप्रदायाविषयी माहिती मिळवण्यासाठी येत, तर इतर काही जणांना केवळ स्वतःविषयी व आपल्या तत्वज्ञानाविषयी बोलायचे असे. अशा सर्वांशी कृष्ण भावनेविषयी बोलण्यात प्रभुपाद रोज रात्र दिवसाचे तासनतास घालवीत. क्वचितच कधीतरी एखादा अभ्यागत भेटून गेल्यावर ते आपला उगीचच वेळ घातला असे उद्गार प्रभुपादांच्या तोंडून निघत. पण त्यांनी कधी कोणाला भेट नाकारली नाही. एकदा एक श्रीमंत हिंदू गृहस्थ श्री ब्रजरतन मेहता यांनी आपल्या पत्नीसह कलकत्त्याहून प्रभुपादांना भेटण्यासाठी आले होते. त्यांची पत्नी ही श्री R.D. बिर्ला या कोट्याधीशांची कन्या होती. या अभ्यागतांची निवास व्यवस्था यथायोग्य होईल की नाही यथायोग्य प्रकारे होईल अशी दक्षता श्रील प्रभुपादांनी घेतली. त्यांच्या निवासस्थानाच्या त्यांच्या भोजनासाठी काय पदार्थ बनवावे हे त्यांनी विचारपूर्वक ठरवले व ते त्यांना कसे वाढावे याविषयी शिष्यांना तपशीलवार सूचना दिल्या. आपल्याकडे आलेल्या माणसाला प्रसाद देणे हा वैष्णव संप्रदायाच्या आचारसंहितेचा महत्वाचा भाग होता आणि श्रीला प्रभुपादांनी शिष्यांना असे निक्षून बजावले होते की त्यांनी आपल्याकडे आलेल्या अभ्यागतांना तात्काळ प्रसाद देत जावे. आपल्याकडे आलेल्या अभ्यागताला पाणी, गरम गरम पुऱ्या व वांग्यांची भाजी, काही मिष्टान्न देण्याची आपली सदैव सिद्धता असली पाहिजे. प्रभुपाद म्हणत, कधी कधी आलेल्या अभ्यागतांना असा पाहुणचार करण्यास संकोच वाटत असे, पण प्रभुपाद आग्रहपूर्वक त्यांना जेवावयास लावीत. श्रीमती मेहतांचे
माहेरचे कुटुंब हे भारतातील सर्व श्रीमंत कुटुंबामध्ये गणले जात असे, पण त्यांनाही श्रील प्रभुपाद व त्यांच्या शिष्यांनी केलेल्या साध्या सोपा पाहुणचार भावला. त्या आपल्या पतीसह ज्या खोलीत उतरल्या होत्या त्या खोलीचे काम अपूर्णच होते. खोलीच्या फरशांना अजून पॉलिश झालेले नव्हते व आजूबाजूस सगळे बांधकाम सुरूच होते. शिष्य त्यांना झोपण्यासाठी जमिनीवर अंथरलेली गादी व उशी एवढीच व्यवस्था करू शकले व त्यांनी समाधानपूर्वक व कौतुकाने हा पाहुणचार स्वीकारला. भवानंद म्हणतो, भारतीय संस्कृतीतील बारीक सारीक तपशिलाच्या कितीतरी गोष्टींची प्रभुपादांनी आमचा परिचय मायापूर येथे करून दिला. 1970 साली लॉस एंजेलिस येथे असताना त्यांनी मला त्यांच्या खोलीतील गालिचाच्या चादरी एकत्र शिवून एक आवरण तयार करण्यास सांगितले. ते तयार झाल्यावर प्रभुपाद स्वतः माझ्या शेजारी जमिनीचे गुडघे टेकून बसले आणि आम्ही दोघांनी मिळून त्या आवरणाच्या चोण्या सारख्या केल्या. आता मायापूर येथेही हरे कृष्ण प्रभूजी. चालेल, मी कंटिन्यू करते. आवाज येतोय? हो, आवाज येतोय प्रभूजी. वाचू का? चालेल प्रभूजी, वाचा ना. आता मायापूर येथेही तशीच व्यवस्था करण्यात त्यांनी आम्हाला सांगितलं. इथेही आम्ही खोलीच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत गाद्या पसरीत असू व भिंतीशी लोड ठेवीत असू. आता या गाद्यांवर सफेद चादरी घाला आणि त्या रोज बदलत जा. प्रभुपाद आम्हाला सांगत, कोणी बंगाली लोक श्रील प्रभुपादांना भेटण्यासाठी त्यांच्या खोलीत आले की ते खोलीतील भिंतींना लागून पसरलेल्या या गाद्यांवर भिंतीशी ठेवलेल्या लोडांना टेकून बसत असत. तेथील एकंदर वातावरण शाही थाटाचे असे. येथे प्रभुपादांची भूमिका जणू एखाद्या महंताची, यजमानाची, आचार्याची असे. त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट असे ही की बंगालमध्ये सन 1900 ते सन 1920 या काळात जी शालीन उच्चकुलीन जीवन पद्धती अस्तित्वात होती तिचेच पुनरुज्जीवन प्रभुपाद करीत आहेत. तसे येथे भेटीस येणाऱ्या उच्चकुलीन बंगाली अभ्यागतांना जाणवत असे. ही जीवन पद्धती प्रभुपादांनी एकेकाळी मल्लिक कुटुंबात राहत असताना अनुभवलेली होती व आता ती लुप्तप्राय होत आली होती. या काळातील त्या संस्कृतीचा मागमूस या सहसा कुठे दिसत नव्हता, कारण तत्कालीन कुलीन कुटुंबाची आज अवनीती झाली होती व त्याचे वैभवही लोप पावले होते. त्या उन्हाळ्यात मायापुरात दिलेल्या भेटीत प्रभुपादांनी मायापूर येथील इस्कॉनच्या प्रकल्पाचे जे स्वप्न त्यांच्या दृष्टीसमोर होते त्याचा आणखी तपशील प्रगट केला. हा प्रकल्प भव्य असणार व त्यासाठी कोट्यावधी डॉलर्सचा खर्च येणार याची कल्पना शिष्यांना अगोदरच होती. एक इमारत आता पूर्ण होत आली होती, पण ही नुसती सुरुवात होती. एकूण प्रकल्पामध्ये ही इमारत नगण्य ठरणार होती. प्रभुपाद वर्णन करीत होते, त्या प्रकल्पात एक भव्य मंदिर असणार होते व त्याचा उत्तुंग कळस या अलौकिक नगरीतील छपरा शिखरांच्या वर झेपावणार होता. मायापूरच्या या चंद्रोदय मंदिरात जगातील सर्वात मोठे असे तारांगण असणार होते आणि त्यामध्ये वैदिक वाङ्मयात वर्णिल्याप्रमाणे विश्वाची एक प्रतिकृती असावयाची होती. अशा प्रकल्पाची रचना करण्याकरता प्रभुपाद आपल्या शिष्यांना वैदिक कला कौशल्याचे प्रशिक्षण देऊ इच्छित होते. बंगालमध्ये असे कला कौशल्य आता लुप्त होऊ लागले होते. श्रीकृष्णांच्या व भगवान चैतन्यांच्या लीलांचे दर्शन चित्रकथांमधून घडविण्याची भक्तीशी दांत सरस्वतींना आवड होती आणि आपल्या शिष्यांनी अशी चित्रे काढण्याची कला मायापूर येथील स्थानिक कलाकारांकडून शिकून घ्यावी असे प्रभुपादांना वाटत होते. बाहुल्या बनविण्याची कला शिकवण्यासाठी वरदराज, आदिदेव, मूर्ती आणि ईशान हे जून महिन्यात मायापुरास येऊन पोहोचले. प्रभुपादांची अशी इच्छा होती की आपल्या एखाद्या शिष्याने मृदंग बनवण्याची कला शिकून घ्यावी आणि चिकणमाती काढून त्याची कवची तयार करून ती भट्टीतून कशी भाजून काढावी हे ईशानास शिकवण्यासाठी एक कुंभारही रोज येऊ लागला. प्रभुपाद प्रारंभी ज्या तृणकुटीत राहत असत
तेथे आता शिष्यांनी आपली कार्यशाळा स्थापन केली आणि प्रभुपादांनी आणखी काही शिष्यांना मायापुरात बोलावण्यास सुरुवात केली. प्रभुपादांनी अशी एक नोंद करून ठेवलेली आढळते. मायापूर ही मुळातच एक अद्भुत नगरी आहे, कारण येथे भगवान श्रीकृष्णांचे अलौकिक जन्मस्थान होते. पाश्चिमात्य शिष्यांचे कसब कारणी लावून या स्थळाचा विकास केला तर ते उभ्या जगातील एक अद्वितीय शहर बनेल. प्रभुपाद म्हणत असत, मायापूर नगरी निर्माण करणे म्हणजे संप्रदायातील पूर्वाचार्यांच्या इच्छा पूर्ण करणे होय. या नगरीचा विकास झाल्यानंतर येथील लोकसंख्या 50,000 जाईल आणि ही नगरी उभ्या जगाची आध्यात्मिक राजधानी बनेल. या नगरीच्या मध्यभागी असणारे भव्य मंदिर तसेच या नगरीमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र या 4 वर्णांसाठी असणारे वेगळे निवास विभाग, यामुळे ही नगरी अन्य शहरांना आदर्शभूत ठरेल. असा एक दिवस उजाडणार आहे की जेव्हा या जगातील सारी आधुनिक शहरे नाश पावतील आणि मानव जातीस मायापुराच्या आदर्शानुसार रचलेल्या शहरांमध्ये आश्रय घ्यावा लागेल. मायापूर प्रकल्पाची निर्मिती म्हणजे कृष्ण भावने गेलेल्या जगाच्या निर्मितीची नांदी ठरेल. या प्रकारे श्री चैतन्य महाप्रभूंचा प्रभाव जाईल आणि त्यांचे भाग्य सार्थ ठरेल. शहरोशहरी आणि गावोगावी माझ्या नामाचे संकीर्तन होत राहील. प्रभुपाद पुढे म्हणत असत, मायापूरला येणे जाणे यथावकाश सुलभ होईल. नवद्वीप पाहून, पुलावरून, कलकत्त्याहून, गंगा नदीतून, मोटर लॉन्चने आणि अन्य ठिकाणाहून विमानाने येणे जाणे होऊ लागेल. बंगालमध्ये लक्षावधी लोक पिढ्यानपिढ्या भगवान चैतन्यांच्या संप्रदायाचे अनुयायी होते व कृष्ण भावना म्हणजे आपल्या पुरातन संस्कृतीचा विशुद्ध आविष्कार आहे हे जाणून ते कृष्ण भावनेचा स्वीकार करतील. अशी एक म्हण आहे की बंगाल जे करतो त्याचे उर्वरित भारत अनुकरण करतो. तेव्हा कृष्ण भावनामय झालेल्या अमेरिकन वैष्णवांचे उदाहरण पाहून बंगाली जनतेने आचरण सूचिता अंगीकारली तर सर्व भारतीय जनता तसे करील आणि भारत कृष्ण भावनामय झाला तर उभे जग त्याचे अनुकरण करील. प्रभुपाद आपल्या मायापूर प्रकल्पाच्या व्यवस्थापकांना सांगत, ही भगवंताची भूमी मी तुमच्या हाती सोपवली आहे, ती स्वीकारा, तिचा विकास करा व तेथे परिपूर्ण जीवन अनुभवा. जून 27, 1973. मायापूर येथून श्रील प्रभुपाद कलकत्त्यात गेले. त्यांनी तमाल कृष्ण गोस्वामीस लिहिलेल्या पत्रात म्हटले होते, श्याम सुंदरने अशी सूचना केली आहे की मी लंडनला जाऊन तेथे जॉर्जने आपल्याला दिलेल्या नवीन घरात काही अतिमहत्वाच्या व्यक्तींची भेट घ्यावी. परंतु युरोप आणि अमेरिकेला परत जाण्यापूर्वी मला मुंबई येथील व्यवहार पक्का करायचा आहे. मुंबईत मला थोडे दिवस राहण्यासारखी जागा असली तर तेथे लगेच जाण्याचा माझा विचार आहे आणि तेथून मी कदाचित लंडनला जाईन. प्रवासाच्या योजना पक्क्या ठरेपर्यंतच्या काळात काही दिवस प्रभुपाद कलकत्त्यातील हरे कृष्ण प्रभूजी. सगळ्यांना आवाज येतोय का प्रभूजींचा? नाही येते माताजी. नाही येतोय ना? चालेल, मी सुरुवात करते. आपण प्रभूजींना नंतर सांगूया. त्यांचं दिसतोय तर आहे आणि ते बोलत पण आहेत, पण माहित नाही. चालेल. जून 27, 1973. मायापूर येथून श्रील प्रभुपाद कलकत्त्यास गेले. त्यांनी तमाल कृष्ण गोस्वामीस लिहिलेल्या पत्रात म्हटले, श्याम सुंदरने अशी सूचना केली आहे की मी लंडनला जाऊन तेथे जॉर्जने आपल्याला दिलेल्या नवीन घरात काही अतिमहत्वाच्या व्यक्तींची भेट घ्यावी. परंतु युरोप किंवा अमेरिकेला परत जाण्यापूर्वी मला मुंबई येथील व्यवहार पक्का करायचा आहे. मुंबईत मला थोडे दिवस राहण्यासारखी जागा असली तर तेथे लगेच माझा विचार आहे आणि तेथून मी कदाचित लंडनला जाईन. प्रवासाच्या योजना पक्क्या ठरेपर्यंतच्या काळात काही दिवस प्रभुपाद कलकत्त्यातील अल्बर्ट रोडवरील मंदिरात वास्तव्य करून होते. त्यांना भेटावयास येणाऱ्या सर्वांना ते मोकळ्या मनाने भेटत असत आणि त्यांची खोली पुष्कळदा त्यांच्या पुढ्यातील सफेद चादरीवर बसलेले स्थानिक बंगाली अभ्यागत व त्यांचे स्वतःचे शिष्यगण यांनी भरून जात असे. संध्याकाळी ते एखाद्या गृहस्थाच्या घरी जाऊन तेथे जमलेल्या श्रोत्यांसमोर सुमारे तासभर कृष्ण भावनेविषयी प्रवचन करीत असत. जेथे प्रवचन करावयाचे
त्या घरी पोहोचण्यासाठी कधी कधी कलकत्त्याच्या दाटीवाटीच्या वस्तीतून प्रत्येक मैल मोटारीने जावे लागत असे. पण तरीही ते प्रवचनास गेल्याशिवाय राहत नसत. श्रील प्रभुपादांच्या भगिनी भवतारिणी प्रभुपादांचे शिष्य त्यांना पिशिमा म्हणून संबोधित असत. याही आपल्या या लाडक्या भावाला भेटण्याकरता कलकत्त्यातील मंदिरात येत असत व त्या आल्या म्हणजे त्यांच्यासाठी स्वहस्ते स्वयंपाक करीत असत. एकदा त्यांनी केलेल्या कचोऱ्या खाल्ल्यानंतर काही तासांनी प्रभुपादांच्या पोटात तीव्र वेदना होऊ लागल्या. मग ते आपल्या खोलीत दार बंद करून निजून राहिले. त्यांच्या अनुयायांना काळजी वाटू लागली. श्रुतकीर्ती या त्यांच्या सेवकाने खोलीत येऊन पाहिले तेव्हा प्रभुपाद बिछाण्यावर गडबडा लोळत आहेत असे दिसले. काय झाले प्रभुपादजी, त्यांनी विचारले. माझे हे पोट दुखत आहे, प्रभुपाद उत्तरले. ते पुढे म्हणाले, मगाशी मी ओल्या खोबऱ्याच्या कचोरी खाल्ली ना, ती कच्ची होती. रात्रभर त्यांचे पोट दुखतच राहिले होते आणि अनेक शिष्य त्यांना अंगाला विशेषतः पोटाला मालिश करीत होते. तरीही प्रत्येक श्वासागणिक ते कणत होते. पिशिमाही जवळच उभ्या होत्या. पण त्यांचे हजर असणे शिष्यांना काहीसे अडचणीचे वाटत होते. त्यांना काळजी पडली होती की प्रभुपादांच्या आजारी अवस्थेतही पिशिमा त्यांना खाऊ घालण्यासाठी आणखी एखादा पदार्थ बनवतील. प्रभुपादांनी पूजा वेदीवरील भगवान नृसिंहांची तसबीर आपल्या शय्येशेजारी आणून ठेवण्यास शिष्यांना सांगितले. त्यांचा अनंत काळ जवळ आला आहे की काय अशी काही शिष्यांना भीती वाटू लागली. दुसऱ्याच दिवशी सकाळ उजाडली तरी दुखणे चालूच होते. तेव्हा शिष्यांनी जवळच राहणाऱ्या कविराजांना म्हणजे आयुर्वेदिक वैद्याला बोलावणे पाठवले. त्या वयोवृद्ध कविराजांनी येऊन प्रभुपादांना तपासले व त्यांना रक्ती अमांश झाला असल्याचे निदान केले. त्यांनी औषध दिले पण त्याने काही गुण येईना. थोड्या वेळाने प्रभुपादांनी भावनंदाला आपल्या खोलीत बोलावून घेतले व थोड्या पुऱ्या व थोडे पाटोल, एक प्रकारची भाजी आणि मीठ मागवले. भावानंदांनी त्यांची समजूत घातली. पुरीसारखा तळलेला पदार्थ प्रभुपदांच्या सध्याच्या अवस्थेत अगदीच अपायकारक ठरण्याची शक्यता त्यांच्या नजरेला आणली. यावर प्रभुपद म्हणाले की रक्ती अमांशावर उपचार म्हणून हेच पदार्थ त्यांच्या लहानपणी त्यांची आई त्यांना देत असे. मग त्यांनी आपल्या भगिनीला बोलवून तिच्याशी बंगाली भाषेतून बोलून तिला पुरी व पाटोल बनवण्यास सांगितले. हे पदार्थ खाल्ल्यानंतर काही तासांनी त्यांनी भावनंदाला पुन्हा बोलून घेतले. आता त्यांना बरे वाटू लागले होते. माझ्या आईची उपचार पद्धती योग्यच होती, ते म्हणाले. एके दिवशी श्यामसुंदराकडून लांबलचक मजकुराची तार आली. लंडनमध्ये प्रवचने करण्यासाठी किती उत्तम संधी प्रभुपादांना उपलब्ध आहेत याचे वर्णन त्या तारेत केले होते. त्या तारेत पुढे असेही नमूद केले होते की लंडनमध्ये एक रथयात्रा आयोजित करण्यात आली होती. आतापर्यंत झालेल्या कुठल्याही रथयात्रेहून अधिक भव्य अशी ही रथयात्रा व्हावयाची होती. श्यामसुंदराने असेही लिहिले होते की या कार्यक्रमासाठी प्रभुपादांचे आगमन झाल्यानंतर लंडनच्या विमानतळावरून हेलिकॉप्टरमधून रथयात्रेच्या स्थानी त्यांना घेऊन जाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. यात्रा पिकॅडिली लेन या रस्त्यावरून ट्रॅफलगार स्क्वेअरकडे जाणार होती आणि एका मोठ्या मंडपात यात्रेची सांगता होणार होती. चांगली संधी आहे, तर तिचा लाभ घेऊया, प्रभुपाद म्हणाले. ते पुढे म्हणाले, याचा अर्थ इंग्लिश भाषेतील वाक्प्रचार मला वाटते लोखंड तापलेले आहे तोवर त्यावर घाणाचा घावा घालावा असा आहे. तसे केल्याने लोखंडाला इच्छित आकार देता येतो. पाश्चिमात्य देशातील लोक त्यांच्या ऐहिक जीवन पद्धतीला विटाळलेले आहेत. हीच वेळ त्यांना आपण आध्यात्मिक बोध देण्यास योग्य आहे. आपल्या प्रभावी वक्तव्याने प्रभुपादांनी आपल्या शिष्यांना आपले मत तात्काळ पटवून दिले. ते पुढे म्हणाले, पाश्चिमात्य देशात दोन मोठे गैरसमज आहेत. पहिला गैरसमज असा आहे की जीवनाचा उद्भव भौतिक पदार्थापासून होतो. दुसरा गैरसमज असा आहे की मृत्यूनंतर पुढे जीवन शिल्लक राहत नाही. म्हणून
सांप्रतचे आयुष्यच उपभोगासाठी उपलब्ध आहे. त्यांचा समज असा आहे की या विश्वातील सारे काही भौतिक पदार्थांपासून निर्माण झालेले आहे. म्हणून या कृष्ण भावना संप्रदायाचा जसा जसा प्रसार होईल तसा तसा साम्यवादी कम्युनिस्ट विचारप्रणालीचा प्रभाव कमी कमी होत जाईल. ते लोक म्हणतात की मनुष्य मात्रात ऐक्य घडवून आणण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण हे ऐक्य कसे घडवून आणावे हे कळण्या इतपत समज त्यांच्याकडे नाही. त्यांनी पूर्वी लीग ऑफ नेशन्स व आता युनायटेड नेशन्स अशा मोठ्या मोठ्या व गुंतागुंतीच्या रचना असलेल्या संघटना स्थापन केल्या. पण ऐक्य साधण्याच्या दृष्टीने या संघटना अयशस्वी ठरल्या. तथापि ही रथयात्रेची सरळ साधी पद्धती ही जगभर सर्वत्र प्रसारित होऊ लागली आहे. ही जगन्नाथाची रथयात्रा, जगन्नाथ या शब्दाचा अर्थच मुळी अखिल जगाचा स्वामी असा आहे. तेव्हा इस्कॉनच्या माध्यमाद्वारे भगवान जगन्नाथ हे आता आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचे सर्वांचे ईश्वर बनू लागले आहेत. आणि म्हणूनच मला पाश्चिमात्य देशात जाऊन त्यांना या गोष्टीची जाणीव करून द्यायची आहे. प्रभुपादांची जरी लगेचच लंडन पर्यंतचा विमान प्रवास करून तेथे योजलेल्या प्रवचनांचा उपक्रम पूर्ण करण्याइतपत सुदृढ दिसत नव्हती, तरी शिष्यांनी या इच्छेला होकार दिला. हा कृष्ण घडवीत असलेला आणखी एक चमत्कार आहे असे त्यांनी मानले. लंडन, जुलै 7, 1973. परविध म्हणतो तो रथयात्रेचा दिवस होता. प्रभुपादांना मंदिरात प्रवेश करताना मी पाहिले. मला जाणवले की त्यांची तब्येत तशी सदृढ नव्हती. मी आश्चर्यचकित झालो. पण मग माझ्या ध्यानात आले की त्यांची कार्यशक्ती ही आध्यात्मिक बळावर आधारित आहे. ध्रुवनाथ म्हणतो रथयात्रा मार्बल आर्च पासून सुरू व्हायची होती आणि तेथे आम्ही प्रभुपादांचे स्वागत करण्यासाठी थांबून होतो. रथावरील व्यासासन उत्तम प्रकारे सजवले होते आणि आमची सर्वांची कल्पना अशी होती की रस्त्यांवरून जात असताना प्रभुपाद या व्यासासनावर बसून राहतील. यापूर्वीच्या रथयात्रांमध्ये त्यांनी तसंच केले होते. म्हणून प्रभुपादांनी जेव्हा आल्याच आम्हाला सांगितले की त्यांनी आज व्यासासनावर न बसता रथेच्या अग्रभागी नृत्य करीत करीत यात्रा घेऊन जाण्याचे ठरवले होते, तेव्हा आमच्या आश्चर्याला व आनंदाला पारावर उरला नाही. योगेश्वर म्हणतो प्रभुपादांना रथावर चढून व्यासासनावर बसता यावे म्हणून रथाला लावण्यासाठी एक शिडी आणण्यात आली होती, पण त्यांनी हातानेच खूण करून शिडी नको म्हणून सांगितले व सरळ रथाच्या अग्रभागी शिष्यांसह नृत्य करीत मार्गक्रमणास सुरुवात केली. धीरशांत म्हणतो माझा पाय मुळे मला चालता येईना म्हणून मी रथावर चढून बसलो होतो. तेथून मला प्रभुपाद स्पष्ट दिसत होते. रेवती नंदन म्हणाल्या रथावर बसून मायक्रोफोनवरून संकीर्तन करीत होते. पण यात्रा सुरू होऊन 15 मिनिटे उलटल्यानंतर प्रभुपादांनी शिष्यांमार्फत निरोप पाठवला की रेवती नंदनाने या रथावर बसलेल्या अन्य शिष्यांनी खाली उतरून आपल्यासह संकीर्तन करीत रस्त्यावरून चालावे. रेवती नंदन म्हणतो रथावर आपल्यासाठी व्यासासन ठेवलेले पाहून प्रभुपाद म्हणाले छे मी एक सामान्य भक्त आहे, मी यात्रेत चालत जाणार आहे. त्या दिवशी आमचे संकीर्तन मोठे भावपूर्ण झाले. कधी हंसदूत गात होता तर कधी मी तर कधी श्यामसुंदर गात होता. अनेक शिष्यांनी आळीपाळीने कीर्तन केले. या संकीर्तनात काही आगळाच रंग भरला. प्रभुपाद स्वतः हातात झांजा घेऊन सारा वेळ या संकीर्तनात सहभागी झाले होते. ते मागे पुढे डोलत चालत नाचत होते, मधूनच उड्या मारित होते आणि पुन्हा नाचत होते. रोहिणी नंदन म्हणतो रथ अगदी सावकाश पुढे पुढे सरकत होता. प्रभुपाद रथाच्या पुढे 20 ते 30 यार्ड अंतरावर यात्रेच्या अग्रभागी चालत होते.
सुरुवातीपासून संकीर्तन रथावरून मायक्रोफोनवरून केले जात होते. मग प्रभुपादांनी रथावरील सर्वांना खाली बोलवून घेतले व प्रभुपादांभोवती घेर धरून हरे कृष्ण नामगान करीत ते सगळे चालू लागले. मधूनच प्रभुपाद स्वतः गरकन मागे वळून आपले दोन्ही हात हवेत उंचावून जय जगन्नाथ असा घोष करीत होते. कधी कधी चालताना आम्ही रथाच्या बरेच पुढे जात असू आणि मग प्रभुपाद मागे वळून रथ जवळ येईपर्यंत थांबत असत. असे थांबलेले असताना कधी ते जागच्या जागी नाचत राहत तर कधीही दोन्ही हात हवेत उंचावून उभे राहत. शारदीय दासी म्हणते, प्रभुपाद नाचत नाचत जात आणि काही फूट पुढे गेल्यानंतर मागे वळून मान वर करून दोन्ही हात हवेत उंचावून ते रथावरील मूर्तीकडे पाहत राहत आणि मग काही क्षण ते मूर्तीचे ध्यान करीत नाचत राहत आणि मग पुन्हा वळून पुढे चालू लागत. यात्रेचा संपूर्ण मार्ग ते असे नाचत चालत गेले. रस्त्यावरील गर्दीचा त्यांना उपद्रव पोचू नये म्हणून शिष्यांनी एकमेकांच्या हातात हात गुंफून त्यांच्या भोवती साखळी केली होती. तो एक विलक्षण असा आध्यात्मिक अनुभव होता. प्रभुपाद मान वर करून मूर्तींचे ध्यान करीत होते आणि सारे शिष्य त्यांच्या मागून चालत होते. तर आपण इथे थांबूया आणि मग उर्वरित वाचन आपण उद्या करूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरू